नमस्ते. मी हिरव्या कच्च्या आंब्याचा मोरंबा करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे तीन कच्चे कैरे आणले होते. म्हणजे हे तीन आहेत ना, हे 1 किलो आहेत. 1 किलो हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी असं एक छोटी कैरी ठेवली आहे दाखवायला. म्हणजे ही कैरी आहे ना, हे वरचं साल काढायचं. म्हणजे हे बघा, हे असं मी साल काढून घेतली आहे. आणि आता आपण आहे ना, हे किसणीवर किसायचं. ही किसणी आहे खोबरं किसायची. असं खोबरं किसतात ना, ती किसणी आहे. ह्याच्यावर आता हे किसून घ्यायचं. हे 3 कैऱ्या आहेत ना, 1 किलो आहेत. आणि मी हे अर्धा किलो साखर घेतली आहे. आणि त्याच्यासाठी हे 6 लवंग आहेत. खाली 6 लवंग आहेत. हे एवढं सामान लागतं याला. याला बोलतात कच्च्या कैरीचा मोरंबा. आता मी हे पहिले आंबे किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहिले हे असं याचं वरचं साल काढायचं. म्हणजे हे आपण साल काढले ना, मी हे असं साल काढायचं असं हे वरचं. आता मी किसून दाखवते. ही आहे ना, ही कैरी अशी पकडायची आणि आपण खोबरं किसतो ना, तसं किसायचं. हे असे सर्व हे 3 कैऱ्या अशा किसून घ्यायच्या. आणि नंतर मी कच्चे कैरी आहे 1 किलो हे किसून झालेले आहे. हे बघा, त्याचे बाटे असे. आणि हा त्याचा किस आहे. हा आता मी कढईमध्ये टाकते. हा कढईमध्ये टाकला आहे. आता त्याच्यामध्ये मी हे 5 लवंगा घेतले आहेत. हे बघा, हे 6 लवंग आहेत. 6 म्हणजे 1 किलो आंबे आहेत कच्चे कैरे. आणि त्याच्यामध्ये 6 लवंग टाकले आहे. आणि अर्धा किलो साखर. हे अर्धा किलो साखर आहे, ती टाकते. साखर आणि ते आता दोन्ही पण मिक्स करायची. थोडी साखर साईडला ठेवते, का माहिती आहे, म्हणजे अजून अंदाज नाही कमी जास्त लागली तर मग टाकते नंतर. आणि हे आता पूर्ण हलवत राहायचं. हे साखर पूर्ण पिघळेपर्यंत एकदम ते म्हणजे कसं सुकं सुकं होतं हे, तोपर्यंत असं हलवत राहायचं. आता मी साखर टाकते, सगळीच लागणार आहे. म्हणजे अर्धा किलो साखर आहे. आणि आता ते पूर्ण म्हणजे हे पिघळते ना, हे पाणी पूर्ण सुकलं पाहिजे. असं हलवून हलवून घ्यायचं. हलवायचं, थांबायचं नाही. साखर पिघळेपर्यंत. आणि पाणी नाही सुकलं पाहिजे, एकदम सुकं झालं पाहिजे. ते मोरंबा म्हणजे कसा असतो, सुक्का असतो. त्याला कच्च्या आंब्याचा मोरंबा म्हणतात. ते मी बनवते. गॅस पास केलाय. आणि हे बघा किती पाणी सुटलंय ते. हे बघा, साखर आणि आंबा एकत्र झालाय, कैरी. ते आता हे पूर्ण सुकेपर्यंत, जसं आपण खोबरं बनवतो ना मोदकाचं सारण, तसं सुकं व्हायला पाहिजे. हे सारखं हलवत राहायचं. हे बघा, गॅसवर ठेवून मला 10 मिनटं झाली. 10 मिनटं मी हलवतच होते. हे सगळं पाणी मुरलेलं आहे. हे बघा, एकदम पाक बनलाय आणि लाल व्हायला आलंय बघा. आता गॅस बंद करते मी, म्हणजे ते पूर्ण तयार झालंय. आता मी ते तुम्हाला याच्या भांड्यामध्ये काढून दाखवते. आणि नंतर थंड झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि वर्षभर खात राहायचं थोडं थोडं. हे कच्च्या आंब्याचा मोरंबा तयार झालेला आहे. त्याला काही खर्च नाही. आता कैऱ्या आहेत ना, तोपर्यंत तुम्ही पण करा. आणि बघा, असं हाताला चिपके पण आहे बघा, एकदम मस्त पाकामध्ये. हे बघा, अशी तार सुटते बघा, ते गरम आहे म्हणून. हे बघा, असं पाक एकदम म्हणजे असं थोडं थोडं लाल व्हायला येतो, तेव्हा आपण गॅस बंद करायचा, म्हणजे झालं समजायचं. आणि आता एकदम असं सुक्कं होणार आहे. ते आपण असं बरणीमध्ये भरून ठेवायचं, काचीच्या. नाही तर आपण कुठे पण डब्यामध्ये भरून ठेवायचं चांगलं स्वच्छ. आणि ते कधी पण उपासाला वगैरे आहे ना, चपाती बरोबर काय आपण शिऱ्या बिऱ्या बरोबर असं खायचं. एकदम मस्त रेडी तयार झालेला आहे कच्च्या आंब्याचा मोरंबा.